या कारवाईच्या दरम्यान असं लक्षात येतं की बरेचसे लोक चुकीची कारणं सांगून पोलिसांचा अडथळा पार करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतात। आताच एक उदाहरण आम्ही बघितलं ज्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची व्हेकल, गव्हर्नमेंटचा कर्मचारी, परंतु त्या गव्हर्नमेंट व्हेकलचा वापर स्वतःच्या कारणासाठी आणि विदाऊट पास असा मिळून आलेला आहे। तर अशी जी लोक फसवणूक करण्याचा प्रयत्न करतील अशावरती फसवणुकीचे वेगळे गुन्हे पोलीस दाखल करतील। त्यामुळे कृपया करून जनतेनं अत्यावश्यक कारण असेल तरच बाहेर पडावं। बाहेर पडल्यानंतर आपलं योग्य कारण सांगावं। योग्य कारण न सांगता फसवणुकीचा प्रयत्न केला तर अशा व्यक्तींवरती गुन्हे दाखल होतील। सातारा जिल्ह्यामध्ये आजपासून कडक लॉकडाऊनची अंमलबजावणी सुरू झालेली आहे। माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी जीवनावश्यक वस्तू, बेकरी किंवा इतर ज्या अत्यावश्यक वस्तू आहेत ज्या सकाळच्या वेळेमध्ये याच्यापूर्वी अलाउड होत्या त्या घरपोच पुरवाव्यात अशा सूचना दिलेल्या आहेत। आणि या कारणामुळं जे लोक बाहेर पडत होते ज्यांच्यावरती कारवाई करायला पोलिसांना अडचण होत होती ती अडचण आता दूर झालेली आहे। आता कोणत्याही कारणासाठी फक्त दवाखाना, मेडिकल ट्रीटमेंट आणि अतिशय आवश्यक आहे किंवा जे परमिशनमधले लोक आहेत, ज्यांना पासेस आहेत, ज्यांना परमिटेड लोक आहेत, अशा लोकांव्यतिरिक्त कोणीही रस्त्यावरती दिसेल तर त्याच्यावरती अतिशय कडक कारवाई केली जाईल। सातारा जिल्ह्यामध्ये जे कोरोनाचं प्रमाण वाढतं आहे त्यांना कंट्रोल करण्यासाठी अशी कारवाई अत्यंत गरजेची आहे आणि आम्ही ती निश्चित करणार।